तर नगर नगरपंचायत निवडणूक अपील संदर्भातील निकाल लागलेला आहे। उज्ज्वला थिटे यांचा अपील जिल्हा न्यायालयाने फेटाळलाय। न्यायालयाने अपील फेटाळताच नगर पंचायतीसमोर मोठा जल्लोष करण्यात आलाय। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांनी सोलापूरच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात अपील केलं होतं। जिल्हा न्यायाधीश प्रशांत राजवैद्य यांनी उज्ज्वला थिटे यांचा अर्ज फेटाळलेला आहे। पूर्ण अंतिम त्यांचा जो निर्णय आहे तो आल्यानंतर आता त्याच्यामध्ये हायकोर्टमध्ये जर आपल्याला अपील करता येत असेल तर तो नक्कीच प्रयत्न करेन। आणि हायकोर्टात परतही जर आम्हाला तिथेही अपयश आलं तर पुन्हा सुप्रीम कोर्ट हे आहेत आणि तिथून जरी नाही म्हणलं तर शेवटी परमेश्वराच्या दरबारात तर आहोतच। आणि तरीही जर 2029 पर्यंत जर आमच्या दोघा महिलेकराचा जीव राहिला तर 2029 ला पुढची असेल इलेक्शन। पण त्यावेळेस 17 जे आता ह्यांनी म्हणतात ना बिनविरोध आले त्यावेळेस 17च्या पूर्ण नाही पॅनल उज्ज्वला थिटेने लावलं।